बाकरवडी प्लांट जसा सुरू झाला दॅट हॅज ब्रॉट इन अ लॉट ऑफ चेंजेस बीइंग चितळे बंधू ब्रँड. हाऊ डिड यू चेंज सम पॅटर्न्स आणि ते करण्यासाठी मग काय एक जर्नी होती? आम्हाला खूप इच्छा आहे ते ऐकायची. वेन यू आर टॉकिंग फ्रॉम अ लार्ज स्केल इंडस्ट्री तेव्हा क्रायसिस मॅनेजमेंट कसं, मग तेव्हा काय मेजर्स घेतले पाहिजेत? ग्लॅमर हे बिझनेस चालवण्यात नाहीये. कारण खरं सांगायचं तर बिझनेसमध्ये रोज त्याच गोष्टी त्याच वेळात तितक्याच रिपीटेडली बोरिंग पद्धतीने करायला लागतात. टेक्नॉलॉजी इज नॉट अ रिप्लेसर ऑफ जॉब्स, टेक्नॉलॉजी इज अ एनेबलर ऑफ जॉब्स. पूर्वीची पिढी ज्या पद्धतीची कामं करायची पुढच्या येणाऱ्या पिढीला तशा पद्धतीची कामं करायचीच नाहीत. गुड मॉर्निंग एव्हरीवन. आमची याबाबतीत चर्चा झाली की हा कार्यक्रम कशा पद्धतीने करावा, काय चर्चा करावी आणि आम्ही अशा एका कन्क्लुजनला आलो की बेसिकली ऑन्टरप्रिनरच्या डोक्यात काय चालू असतं, काय त्यांचे चॅलेंजेस असतात आणि त्या बाबतीत काय काय वेगवेगळ्या पद्धतीने ते विचार करत असतात, ह्याचं कुठेतरी एक त्यांच्या डोक्यात काय झालं याचा एक पीक तुम्हाला मिळावा अशा पद्धतीने आम्ही आजचंच कॉन्व्हर्सेशन करायचा प्रयत्न करतो आहे. आणि त्या दृष्टीने मैत्री आपल्याबरोबर आहे आणि मी म्हटलं की तिला पहिला प्रश्न आपण विचारावा की एक दृष्टिकोन बघायला गेला तर कसं आहे की एक चौथ्या पिढीचा उद्योजक म्हणून एक सेट पॅटर्नमध्ये एक काम करायची मला सवय होती आणि त्यातून कुठेतरी ते अनशॅकल करावं या दृष्टीने मी स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट करायला लागलो आणि नंतर स्टार्टअप्सकडनं शिकायला लागलो आणि मग एक स्टार्टअप चालू पण केला. पण माझी प्रोग्रेस जी होती ती एकदम उलटी होती की एका शॅकल्ड एस्टॅब्लिशमेंटमधनं अनशॅकल करायचा प्रयत्न मी करत होतो. तू एक्झॅक्टली उलट्या कर्ववरती जात होतीस की ज्याच्यातनं तुला फ्रॉम झिरो एक कुठली तरी गोष्ट बनवायचा एक स्कोप मिळाला आणि तू त्याच्यात काम करतेस. तर त्यामुळे या दोन गोष्टी साधताना स्टार्टअप म्हणून तू कसं बघितलंस, कसं अप्रोच केलंस आणि हाऊ डिड यू बिल्ड अप द स्टार्टअप हे आम्हाला समजून घ्यायला आवडेल. जसं आत्ता इंद्रनील सेड की आम्ही खूपच म्हणजे यंग स्टेजला सुरू झालो. मी तसं खूप मोठी नाही आहे. मी आत्ताच 2020मध्येच माझं पण ग्रॅज्युएशन झालं आणि मग मी पुढे परस्यू केलं. पण डेफिनेटली ॲज अ यंग एंटरप्रेन्योर खूप नवीन चॅलेंजेस होते कारण आपण पोस्ट पॅन्डेमिक एरामध्ये असताना मी हे सगळं सुरू केलं. आणि व्हेरी राईटली की सोशो इकॉनॉमिक स्टार्टअप्स हेच सस्टेनेबल स्टार्टअप्स आहेत आज. आता खूपदा असं पण असतं की आपण शिकतो बिझनेसमध्ये की म्हणजे जे बिझनेस शिकतात BBA किंवा ह्याच्यामध्ये त्याच्यात बऱ्याच गोष्टी शिकलेल्या असतात पण पहिल्यांदा काही कळतं तर हे सगळं सोडून द्यायचं तिथेच. म्हणजे त्याचा लगेच काहीच उपयोग होत नाही. ते तुम्ही जोपर्यंत पूर्णपणे त्या कामामध्ये रोज तुम्ही ते प्रॉब्लेम्स ॲड्रेस करत नाही तोपर्यंत त्याचा फायदा नाही होत. सो पहिल्यांदा तुम्हाला अनलर्न करणं फार गरजेचं आहे. आणि की मी सपोज एखादी सिस्टीम आणायची जरी म्हटली तरी मग स्टार्टअप म्हणून मला आधी माझ्या टीममध्ये ती सिस्टीमची एक प्रिपरेशन आणणं गरजेचं असतं. मग हळूहळू मी ते बिल्ड करते. ॲज अ स्टार्टअप तुम्हाला एक सेट पॅटर्न माहिती की तुम्हाला काय रेप्लिकेट करायचं आहे. बराचसा वेळ मला तिथे लागला आणि आत्ता डेफिनेटली जेव्हा वेगवेगळ्या सिटीज किंवा ह्याच्यात तेव्हा असं कुठे होत नाही की सगळंच नव्याने करायचं. कारण आता थोडंसं एक्सपिरियन्स आहे, काही प्रॉब्लेम्स हे आधीच माहिती आहेत की कसा माइंडसेट फेस करावा लागेल किंवा काय. सो कामाचा जो वेळ असतो तो कमी कमी होत चालला आहे की तेवढं आता काम करावं लागत नाही, कमी वेळात अचीव करता येतं. सो असं साधारण स्टार्टअप म्हणून मला ते एक स्टेजेस वाईज वाटतं. वेन यू सेड की त्या एस्टॅब्लिशमेंटमधनं यू केम डाऊन टू बीइंग अ स्टार्टअप आणि मग ती एक जर्नी आहे. तर वी वूड ऑल्सो लाईक टू नो की हाऊ डिड दॅट फील. म्हणजे एकतर मला पहिला त्याच्यामध्ये अजून एक क्वेश्चन असा आहे की वॉज इट व्हेरी इंटिमिडेटिंग जॉईनिंग अ फॅमिली बिझनेस आणि तो चॉईस करताना काय माइंडसेट होता. बिकॉज आय थिंक यू आर नॉट फ्रॉम अ बिझनेस बॅकग्राऊंड बाय एज्युकेशन. तेव्हा हाऊ डिड यू मॅनेज की हा मला चूज करायचा आहे पाथ. इंटिमिडेटिंग जॉईन करायच्या वेळेस खरं तर वाटलं नाही. जॉईन जेव्हा केलं त्यानंतर कळलं की अरे हे आपल्याला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे. की तो टायटॅनिकचा आईसबर्ग जसं आहे की दिसत काहीतरी एक होतं आणि खरं तर वेगळंच निघालं. पण काय होतं की म्हणजे मी जॉईन व्हायच्या आधी 60हून अधिक वर्ष आमची कंपनी चालू होती
आणि 3 पिढ्या त्याच्यात इन्व्हेस्टेड होत्या की जेव्हा माझ्या पणजोबांनी एकेकाळी हा स्टार्टअप म्हणून चालू केलेला होता, पण त्यांनी काहीतरी व्यवस्थित केलेलं होतं त्यामुळेच तो 3 पिढ्या टिकू शकला होता आणि 4थ्या पिढीला त्याच्यात काहीतरी करायला वाव मिळणार होता. पण वाव मिळत असताना मेजर बदल जो झालेला होता तो म्हणजे ॲड्रेसेबल मार्केटच्या इकोसिस्टीममधला होता. आणि दुसरी गोष्ट टेक्नॉलॉजीचं आपण म्हणतो की एम्बेडेड टेक्नॉलॉजी जी असते तर ती प्रत्येक क्षेत्रात आलेली होती आणि त्यामुळे ती वापर करूनच पुढची स्टेप घेता येईल असं एक 15-20 वर्षापूर्वी आमच्याकडे एक धोरण होतं की आपल्याला आता टेक्नॉलॉजी अडॉप्ट करणं पुढच्या याला आवश्यक आहे. आणि म्हणून मग मी इंजिनिअरिंगला जायचं ठरवलं. आणि मला नाही वाटत की इंजिनिअरिंगला मी फक्त जायचं आहे म्हणून ते होतं, तर त्याच्यात माझे बाबा काका सगळेजण इन्वॉल्ड होते की काय करायला पाहिजे, काय शिकलं पाहिजे. आणि कुठेतरी फॅमिली म्हणून कायम तो एक निर्णय हा तुमचा एकट्याचा नसतो, तो कलेक्टिव्हच असतो हे कुठेतरी समजून घ्यायला तुम्ही ऑटोमॅटिकली ग्रूम होत असतं. फक्त पुढे जाऊन असं लक्षात आलं की काय असतं की बरेचदा फॅमिली बिझनेसेस हे जे प्री इंडिपेंडंट एरात बनलेले आहेत तर त्यांच्या ह्याच्यात ट्रस्ट आणि स्टॅबिलिटी ह्या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. कारण की विश्वासावरतीच धंदा होत असतो आणि तो विश्वास हा तुमच्या प्रोडक्टवरती असू शकतो, तो तुमच्या प्रोसेसेसवरती असू शकतो आणि तो ओव्हरऑल तुमच्या इकोसिस्टीममध्ये तुमच्या सप्लायर्सपर्यंत सगळ्यांपर्यंत असू शकतो. पण त्यामुळे आमच्याकडे प्रॉब्लेम असा होता की प्रत्येकाला ओनरचंच तोंड बघायला लागायचं आणि ते बघितल्याशिवाय कुठली गोष्ट पुढे हालायचीच नाही. आणि जर व्यवसाय वाढवायचा होता की ज्याच्यात तेव्हा आम्ही 12 स्टोअर्स होती आणि आम्ही दूध डिस्ट्रीब्युशन मेजर करायचो, आम्ही प्रॉडक्ट डिस्ट्रीब्युशन किंवा आउट ऑफ स्टोअर बिझनेस कधी केलेलाच नव्हता. तर ते करायचं म्हटलं तर आमचे कस्टमर बेस सडनली जो काय 10-15 हजाराचा होता तर त्याच्यावरनं सडनली काही 1 लाखात जाणार होता. मग 1 लाख लोकांना आपण वेळ देऊ शकू का, तर ते शक्य नव्हतं. आणि मग ते करायचं असेल तर आमच्याकडे कायम तेच उदाहरण असायचं की म्हणजे सबवेचा ओनर माझ्या दृष्टीने खूप एक इन्स्पिरेशनल माणूस आहे. कारण एकतर त्यांनी 60व्या वर्षी बिझनेस सुरू केला आणि नंतर तो बिल्ड केला. नाव दे सोल्ड इट लास्ट मंथ फॉर $8 billion. सो मी म्हटलं की ते लोक प्रत्येक स्टोअरमध्ये जात नाहीत, ते लोक तिकडे थांबत नाहीत. मग तुम्हाला कस्टमरला एक्सपिरियन्स युनिफॉर्म द्यायचा असेल तर ट्रस्ट बनवायची मेकॅनिझम बदलायला पाहिजे आणि ते बदलण्याच्या दृष्टीने ॲजिलिटी कशी आणायची याच्यावरती आम्ही फोकस करायला लागलो. आणि मग ती ॲजिलिटी आणताना आम्हाला लक्षात आलं की अरे ॲजिलिटीच बघायची असेल तर स्टार्टअप्स काय एवढं लवकर ॲक्सेलरेट होत आहेत त्याचं कारण तेच आहे की दे आर व्हेरी ॲजाईल आणि ते फंक्शन किंवा डिपार्टमेंट डिपेंडंट राहत नाहीत. तर बरेचदा को फाउंडर्स असतात किंवा फाउंडर्स असतात ते वेगवेगळी फंक्शन्स एकाच वेळी सांभाळत असतात. पण काही गोष्टी ते स्पीडनी करतात, काही गोष्टी ते एक्सपिरियन्सनी करतात आणि कुठेतरी कधीतरी एका स्टार्टअपला मच्युअर कंपनी म्हणून व्हायलाच लागतं. पण तसंच स्टार्टअप्सचं जे डिस्रप्टिव्ह ॲबिलिटी आहे ती मच्युअर कंपनींना शिकत राहायला लागते आणि ती शिकली तर मग ते रेलेवंट राहतात. कारण की 70-80 वर्षानंतर प्रश्न हा रेलेवन्सचा असतो, तुमच्या सिस्टमचा एवढा नसतो की जे काय तुम्ही सगळं करताय हे पुढचं कस्टमर खाणार आहे की नाही किंवा कन्झ्युम करणार आहे की नाही हे बघायला लागतं. आणि त्या दृष्टी म्हणजे इथे बसलेले जी जास्त करून सगळे 20 year olds आहेत की ज्यांना पुढे बिझनेसेस करायची इच्छा आहे, हा भाग हा सुद्धा सस्टेनेबिलिटीचाच आहे असं मला वाटतं. येस, सस्टेनेबल बिझनेसेस ह्याचं तुझं डेफिनेशन काय हे मला समजून घ्यायला आवडेल. सस्टेनेबल बिझनेसेसमध्ये आत्ता खरं स्टार्टअपच म्हटलं की खूप प्रमाणामध्ये फॅड पण आहे. म्हणजे इट इज ऑल्सो पार्ट ऑफ दॅट सगळे करतायत म्हणून मला करायचं. पण फोमोमधनं डेफिनेटली म्हणजे जो पॅटर्न काही वर्षांपूर्वी जॉब्स किंवा त्याच्या आधी करिअर चूज करण्याच्या बाबतीत होता तो आता ऑफकोर्स या ट्रेंडमध्ये पण आला आहे. पण जेव्हा स्टार्टअप आपण म्हणतो तेव्हा त्याचं एक बाय डेफिनेशन मिनिंग होतं की तुम्ही कुठला तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह करताय आणि मग त्यातनं अनेक स्टार्टअप्स उभे राहिले आणि तयार झाले. पण मग जेव्हा सस्टेनेबिलिटी हा पार्ट त्याच्यामध्ये इन्क्लूड केला गेला किंवा म्हटला गेला की आपल्याला सस्टेनेबल बनायचं आहे, बिझनेसची सस्टेनेबिलिटी ही तेवढीच मॅटर करते. म्हणजे आपल्याला काय झालं, प्लॅस्टिक किंवा ह्या गोष्टीचा आपण जसा विचार करतो की यूज अँड थ्रोची इतकी सवय झाली, म्हणजे वी डोंट रिपेअर फोन्स एनिमोर, वी जस्ट बाय अ न्यू वन. तसं स्टार्टअप्सचंही झालं की ही रिप्लेसमेंट आहे आणि लगेच ठीक आहे हे नाही झालं वर्कआउट फाईन, मी दुसरं काहीतरी तिसरं काहीतरी. आणि ती जी जम्पिंग पॅटर्न आहे तो कुठेतरी खूप घातक आहे. का? कारण येस यू आर एक्सप्लॉयटिंग द रिसोर्सेस आफ्टर ऑल. मी जर एक यंग एंटरप्रेन्योर आहे, मी बोलते की मला यूथसाठी आणि यंगस्टर्स आणि फ्युचरसाठी काम करायचं आहे आणि इफ आय एम जस्ट जम्पिंग आउट ऑफ माय बिझनेस तर डेफिनेटली इट इज नॉट अ गुड एक्झाम्पल ऑफ सस्टेनेबिलिटी. आमचे एक अकाउंट्सचे प्रोफेसर होते तर ते कायम आम्हाला काही असं गोष्टी सांगायचे आणि त्याच्यात त्यांनी एक खूप चांगला मुद्दा जो सांगितला जो माझ्याबरोबर अजूनही आहे तो म्हणजे की तुम्हाला कुठलीही गोष्ट सक्सेसफुल करायची असेल तर 1000 दिवस तुमचं 0 डे असतो.
पहिले 1000 दिवस हे झिरोच असतात. त्याच्यात तुम्ही एक्सपेक्ट नाही करू शकत की मला आत्ता का नाही पैसे मिळत आहेत, माझं सक्सेस का नाही होत आहे, मला त्याच्यात पुढे का नाही जाता येते. ते जेव्हा तुम्ही पेशंटली क्रॉस करून पुढे जाता तेव्हा डेफिनेटली तुमची त्याच्यावरची ग्रीप, तुमचं त्याच्यावरचं प्रेमही तेवढंच इस्टॅब्लिश होतं आणि सस्टेनेबिलिटी कम्स अलॉंग विथ दॅट. सो मला वाटतं सस्टेनेबिलिटी आणि पेशन्स हे दोन्ही फॅक्टर्स आहेत की जे एक सस्टेनेबल बिझनेस म्हणून आत्ता गरजेचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे एन्व्हायरमेंट असेल किंवा आपण कसा विचार केला पाहिजे आणि आत्ता इट इज अ व्हेरी गुड टाईम की आपण स्टार्टअप्समध्ये गेलं पाहिजे. वाईल वी टॉक अबाउट की सस्टेनेबल बिझनेसेस आणि मार्केट, when you think about चितळे बंधू, ऑफकोर्स वी ऑल ग्रू अप इटिंग बाकरवडी आणि वी ऑल्सो नो दॅट बाकरवडी प्लांट जसा सुरू झाला, आय थिंक दॅट हॅज ब्रॉट इन अ लॉट ऑफ चेंजेस बीइंग चितळे बंधू ब्रँड. हाऊ डिड यू चेंज सम पॅटर्न्स आणि ते करण्यासाठी मग काय एक जर्नी होती? आम्हाला खूप इच्छा आहे ते ऐकायची. मी जेव्हा बिझनेस जॉईन केला तेव्हा मेजरली चितळे बंधू दूध विकायचे आणि आम्ही एक 8-9 दुकानं जी पुण्यात चालवत होतो ती चालवत होतो. आणि त्या दृष्टीने कुठेतरी एक मला कायम असं वाटायचं की या दोन्ही गोष्टींना ग्रोथला लिमिटेशन्स आहेत. एक कारण की दुधासारखा जो व्यवसाय आहे नुसता लिक्विड मिल्कचा, तर तो कमोडिटाईज बिझनेस आहे, ती कमोडिटी आहे. म्हणजे एसेन्शियली प्रत्येक ब्रँड दूध विकू शकतो आणि इतके ब्रँड्स मार्केटमध्ये ऑलरेडी आहेत आणि ते करताना त्याच्यावरती सरकारी रिस्ट्रिक्शन्स खूप आहेत. कारण की परचेस प्राईस ही गव्हर्नमेंट डिटरमाइन करत असते, विकायची प्राईस ही एसेन्शियल सर्व्हिसेस म्हणून गव्हर्नमेंट डिटरमाइन करत असते आणि ते करताना मध्ये तुम्ही जितकं ऑप्टिमाइज कराल तेवढेच तुम्हाला पैसे मिळतात. त्याच्यामुळे तुम्हाला मॅसिव्ह लिटर्सवरती जर का व्हॉल्यूम करता येत नसेल तर मग त्याच्यावर तुम्हाला पैसे मिळवणं खूप अवघड जातं. आणि मग त्याच बरोबरीने स्टोअरमध्ये जर का बघायला गेलं तर आता इथे बसलेली सगळी लोक आहेत ते डिजिटल पेमेंट्सवरतीच काम करतात. म्हणजे माझ्या काळात तसं नव्हतं, पण कुठेतरी वी हॅड अँटिसिपेटेड की बिहेवियर पॅटर्न ऑफ कस्टमर्स बदलेल आणि कस्टमर हा ब्रँडकडे जाणार नाही तर ब्रँडला कस्टमरकडे जायला लागेल आणि मार्केट प्लेसमध्ये बदल होणार आहे की जिकडे इट विल बी अ बायर्स मार्केट नॉट अ सेलर्स मार्केट. तो एक काळ होता की ज्या शिफ्टमध्ये आम्ही होतो आणि या दृष्टीने मग पुढची डेकेड कशाबद्दलची राहील या दृष्टीने बघायला गेलं तर त्याच्यात आम्हाला असं लक्षात आलं की ही डेकेड जी असेल ही मेजरली पॅकेजिंग आणि डिस्ट्रीब्युशनची असेल आणि त्या दृष्टीने ओमनी चॅनल हा आत्ताचा जो शब्द आहे तो कसा बिल्ड करता येईल याच्यावरती आम्ही प्रयत्न सुरू केला. ते करताना आम्ही ऑपरेशनली 2 गोष्टींमध्ये इतके व्यस्त होतो की त्याच्यात नवीन बिझनेस कोणाला हँडल करायला द्यायचा याकरता बाकीच्यांना बँडविड्थ नव्हती म्हणून थर्ड मॅनसारखं मला ती जबाबदारी गेली की बाकी कोणी नाही आहे तर त्याच्यामुळे आपण तू हे बघ आणि तुला वाटतं हे करता येऊ शकते तर मग टेक अ चान्स. म्हणजे असं आहे की ते आपण म्हणतो ना की बॅटिंगला शिफ्ट तो नाईट वॉचमन जसं पाठवतो तर तसं होतं की अरे म्हणजे उद्याचं बघू, उद्याला काय आज रात्री होतं ते बघून जा. तर दॅट वॉज हाऊ इट वॉज डन. आणि त्या दृष्टीने आम्हाला असं लक्षात आलं की पहिली गोष्ट स्केल जर बिल्ड करायची असेल तर ऑटोमेशन केलं पाहिजे. ऑटोमेशन केलं पाहिजे तर त्याला रिस्ट्रिक्शन असं होतं की तुम्ही फ्रेश एवढं विकू शकत नाही कारण की स्टोअरमध्ये शेवटी एका दिवसात एका अमाऊंटचेच लोक येऊ शकतात. म्हणजे पर स्क्वेअर फीट तेवढीच लोक बसतात. तर त्याच्यामुळे तेवढ्या ह्याच्यात तुम्ही दर 24 तासाला रेव्हेन्यू मॅक्झिमाइज करायचा बघितला तरीसुद्धा किती मिळू शकतो. आणि तेव्हा तर रिस्ट्रिक्शन होते की सगळ्या गोष्टी 10 वाजता बंद करायला लागायच्या. आता मिडनाईटपर्यंत तरी परवानगी आहेत किंवा हायवेजवरती 24 तास आहे. पण हे सगळं रेग्युलेशन बदललं आणि त्यात असं झालं की ई कॉमर्स वॉज जस्ट अबाउट टू स्टार्ट पिकिंग अप. त्यामुळे ऑनलाईन मार्केट प्लेसेस बूम होतील हे कुठेतरी परदेशात आम्ही राहिल्यामुळे मला त्याचा एक अंदाज येत होता की हे भारतात रेव्होल्युशन येईल. आणि मग तिथे जर प्रोडक्ट विकायचा म्हटला तर फूड प्रोडक्टच्या बाबतीत काय आहे की क्वालिटी अश्युरन्स हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. आज इथे खाल्लेला प्रोडक्ट हा कर्वेनगरमध्ये पण सेम लागला पाहिजे, तो कोथरूडमध्ये सेम लागला पाहिजे, तो चांदणी चौकात पण सेम लागला पाहिजे आणि तोच कॅलिफोर्नियात पण सेम लागला पाहिजे. तो एक्सपिरियन्स जर कन्झ्युमरला सेम नाही मिळाला तर मग कन्झ्युमर परत येणार नाही. मग तो द्यायचा असेल तर सगळ्या गोष्टी पॅकेज केल्या पाहिजेत. कारण की साधं पुण्यातून मुंबईला गेलो तर मॉइश्चर लेवल बदलल्याने प्रोडक्ट कसा खराब होतो हे बदलतो. तर मग तो ॲश्युरन्स द्यायला पाहिजे म्हणून मग पॅकेजिंगवरती काम करायला लागलं. आणि मग पॅकेजिंग झाल्यानंतर ते चिकन अँड एग सिच्युएशन म्हणतो तसं आहे की व्हॉट कम्स फर्स्ट, म्हणजे डू यू बिल्ड अ मार्केट प्लेस फर्स्ट ऑर डू यू बिल्ड अ टेक्नॉलॉजी फर्स्ट. तर त्या दृष्टीने कमिंग फ्रॉम अ टेक्नॉलॉजी बॅकग्राऊंड आय रिअलाइज दॅट आय हॅव टू बिल्ड अ टेक्नॉलॉजी फर्स्ट. इफ देर इज अ टेक्नॉलॉजी दॅट इज न्यू अँड देर इज अ मार्केट की जे टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे तर मार्केट प्लेस बनवणं सोपं असतं. बरेचदा आपल्याकडे काय होतं की आपण मार्केट प्लेस बनवायच्या मागे इतकं पळतो की त्याच्यात आपण आपली टेक्नॉलॉजी आणि आपली IP आणि त्या दृष्टीने पेटंट्स जे काय भारत प्रोड्यूस करतोय देश म्हणून सुद्धा ते इतके कमी आहेत.
कुठेतरी आपल्याला आपले IP आणि टेक्नॉलॉजीवरती विश्वास ठेवला पाहिजे, की ज्याच्यात आता दिसतंय की आज पूर्ण भारतात डेव्हलप केलेलं चंद्रयान मूनवरती पण पोचलं आहे आणि हे करायला आपल्याला दुसऱ्या कोणाची मदत घ्यायला लागली नाही. तर त्यामुळे आपण सुद्धा टेक्नॉलॉजी डेव्हलप करू शकतो, हार्नेस करू शकतो, ती करून आपण कन्झ्युमर रेडी बनवू शकतो आणि ती देऊ शकतो. आणि हे ट्रान्झिशन करायचा आम्ही प्रयत्न केला फक्त खूप छोट्या स्केलला. आणि त्यातून आता कुठेतरी असं झालं की त्यात आमचा रेव्हेन्यू बॅलन्स आता बदलला, की जिथून आज आम्ही 10 राज्य, 2 युनियन टेरिटरीज आणि 60हून अधिक देशांमध्ये आमचा प्रोडक्ट डिस्ट्रीब्यूट करतो आणि काही 1 लाख दुकानांमध्ये आमचा प्रोडक्ट विकला जातो. आणि त्याचबरोबरीने 6 वेगवेगळ्या चॅनल्स म्हणजे फिजिकल स्टोअर्स, एक्सप्रेस स्टोअर्स, क्विक कॉमर्स, ई-कॉमर्स, जनरल ट्रेड, मॉडर्न ट्रेड आणि एक्सपोर्ट अशा 6 ते 7 वेगवेगळ्या माध्यमातून आमचा प्रोडक्ट कन्झ्युमरकडे अवेलेबल आहे, की जिकडे वी वेंट फ्रॉम आस्किंग द कन्झ्युमर टू कम टू अस टू गोईंग इन टू द कन्झ्युमर वेअर एसेन्शियली एनी पर्सन विथ अ फोन इज अ कन्झ्युमर. अमेझिंग. आणि मला असं वाटतं की व्हेरी राईटली की द रेट ऑफ टेक्नॉलॉजी इन इंडिया आणि म्हणजे आपल्याकडे मार्केट, खरं खूप लोक हा प्रश्न विचारतात की मार्केट कुठे आहे, पण आपला देश हाच इतकं मोठं मार्केट आहे. वी हॅव टू स्टार्ट वर्किंग ऑन इट की दिस इज माय मार्केट, आय वॉन्ट टू वर्क हिअर, आय वॉन्ट टू एस्टॅब्लिश समथिंग हिअर. आणि मे बी आत्ता हा ट्रेंडही खूप आला आहे. मला खूप चांगलं वाटतं की लोक बाहेर शिकायला जातात आणि परतही येत आहेत, विच इज सो इम्पॉर्टंट की आपण जर चांगली टेक्नॉलॉजी किंवा आपण जर चांगलं प्रॉडक्ट तयार करू शकतोय तर त्याच्यासाठीचं बॅकिंग जे आहे तेही बिल्ड करणं काही अवघड नाही आहे खरं तर. आणि इट्स अ चिकन अँड एग स्टोरी. यू हॅव टू जस्ट, मी जसं म्हटलं तसं म्हणजे मार्केट हे बनवायला लागतं. राईट. कारण की भरपूर वेळा कन्झ्युमरला ॲक्च्युली माहीत नसतं त्याला काय हवं असतं. कुठल्या कन्झ्युमरला हे माहीत नव्हतं की त्याला म्युझिक ऑन द गो हवं आहे, की टू अ पॉईंट जे आता आपण क्लाउडवरनं स्ट्रीम करतो. किंवा बरेचदा आमच्या कन्झ्युमरला हे माहीत नव्हतं की त्याला मिठाई ॲक्च्युली पॅकेज फॉर्मॅटमध्ये हवी आहे. ती आम्ही दिली आणि ती घ्यायला लागले. आणि तेव्हा असं झालं की कोविडसारखा एक मोठं संकट आलं की ज्याच्यात कन्झ्युमरचे बाईंग पॅटर्न्स बदलले. पण ते बदललेले असताना आम्ही तिकडे अवेलेबल होतो म्हणून ते मार्केट प्लेस क्रिएट करता करता आम्हाला मेजर मार्केट शेअर मिळाला. तर त्यामुळे 2 गोष्टी मला असं वाटतात की एक म्हणजे काय की प्रत्येक मार्केटमध्ये तुम्हाला खेळायची गरज नाही. तुम्ही जे मार्केट खेळाल तर त्या मार्केटमध्ये तुम्हाला मेजॉरिटी मार्केट शेअर पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पीपल विल आयडर रिवॉर्ड यू फॉर इनोव्हेशन ऑर दे विल रिवॉर्ड यू फॉर अ प्राईज. प्राईजमध्ये जर का तुम्ही गेलात तर तुम्ही कायम प्राईज वॉरमध्ये जाता, कारण की कोणतरी तुम्हाला प्राईजला मॅच करत असतं. क्वालिटी चांगली किंवा वेट कशी असू शकते, पण मग तो अँकर हा पॉईंट प्राईजचा होतो. आणि दुसरी गोष्ट, अँकर हा इनोव्हेशनचा असतो. तर त्याच्यात कन्झ्युमर हॅबिट्स बदलायचा प्रयत्न करू शकतो का आपण, आणि ते करायच्या दृष्टीने इनोव्हेशन तुम्हाला केलं पाहिजे आणि ते करायचा आम्ही कुठेतरी प्रयत्न करत असतो. पण वेन यू आर टॉकिंग फ्रॉम अ लार्ज स्केल इंडस्ट्री तेव्हा क्रायसिस मॅनेजमेंट कसं, आणि मग तेव्हा काय मेजर्स घेतले पाहिजेत? मे बी ते ॲप्लिकेबल टू MSMEजही असू शकतात. मग क्रायसिस मॅनेजमेंट हे डिझास्टर मॅनेजमेंटसारखंच थोडंसं असतं. आणि त्या दृष्टीने त्याच्यावरती बरेचदा खूप ऑर्गनाइज्ड मेथड्स दिलेल्या असतात. आपण तेवढं कंप्लायंट मेंटली नसतो, त्याच्यामुळे आपण बरेचदा ते पाळत नाही. पण जर तुम्ही ते पाळायचं ठरवलं आणि ते तुमच्या ऑर्गनायझेशनच्या DNA मध्येच इनग्रेन केलं ना, तर मग क्रायसिस मॅनेजमेंट हे एवढं अवघड होत नाही, असं माझा पर्सनल अनुभव आहे. आणि कोविडनंतर तो मी आता ठामपणे सांगू शकतो. साधं उदाहरण द्यायचं तर एसेन्शियली आम्हाला सर्वात पहिल्यांदा US फूड अँड ड्रगच्या ऑडिटमध्ये 2008 का 9 साली झालं पहिल्यांदा. आणि तेव्हा त्या ऑडिटरनी सांगितलं की तुमच्या फॅक्टरीला प्रत्येक माणसाकडे फेस मास्क असलं पाहिजे. आणि नुसती कॅप घालायचो आम्ही, पण मास्क पण पाहिजे, कारण की तेव्हापासून त्यांना कुठेतरी बायोसिक्युरिटीची थ्रेट वाटत होती की ज्याच्यातून आपल्या अंगातले व्हायरस फूडवरती येऊ शकतात, येऊन कधीतरी काहीतरी तुम्हाला कंटॅमिनेट करू शकतो. सो 12 ते 13 वर्ष आमच्या फॅक्टरीमधल्या प्रत्येक माणसाला ही सवय होती की आपल्याला मास्क घालायचंच. आणि त्या दृष्टीने ते एक्सटेन्शन आमच्या इकोसिस्टममध्ये कुठेतरी झालेलं होतं. त्यामुळे कोविडच्या पहिल्या 2 वेव्समध्ये आमच्याकडे अजूनपर्यंत सगळ्या प्लांट्समध्ये मिळून फक्त 3च केसेस रेकॉर्डेड होते. सो क्रायसिस मॅनेजमेंट जर बघायला गेलं तर सिस्टम्स व्हेरी ऑफन बीट क्रायसिस व्हेरी वेल, पण यू हॅव टू प्लॅन फॉर सिस्टम्स व्हेरी वेल. आणि सिस्टमचं इम्प्लिमेंटेशन करणं हे ह्युमन नेचरला खूप बरेचदा काउंटर इंट्युटिव्ह असतं. तर त्यामुळे ते मॅनेजमेंट ड्रिव्हन असलं पाहिजे. पण त्याचबरोबरीने दुसरी गोष्ट क्रायसिसच्या बाबतीत मला अशी वाटते की ते करताना बरेचदा तुम्हाला प्रोटोकॉल्स बायपास करायला लागतात, आणि प्रोटोकॉल बायपास करून तुम्हाला ॲक्च्युली ट्रान्सपरन्सी आणायला लागते.
आज आमच्याच बाबतीत बघायला गेलं तर सगळ्या फॅक्टरीजमध्ये मिळून 2,000 ते 2,500 लोक काम करत होती. त्यांच्या घरातलं प्रत्येकजण एसेन्शियल सर्व्हिस म्हणून त्यांना कामाला येऊन तर देत होता, पण ते करत असताना त्यांना टेन्शन होतं की आज गेलं कोणतरी कामाला आणि घरी येताना कोविड घेऊन आला तर काय. तर त्यामुळे ती भीती एक आम्हाला ॲड्रेस करणं आवश्यक होतं. म्हणजे आमच्याकडेच तसा एकदा त्रास झाला की आमच्याच कुठल्या तरी कॉम्पिटिटरने अफवा उठवली की आमच्या एका फॅक्टरीत कोविडचा आउटब्रेक झाला आहे आणि 30 लोक एका रात्रीत गेलेत. आणि हे झाल्यामुळे पुढच्या दिवशी अशी ऑटोमॅटिक डिस्ट्रीब्युटर्समध्ये अफवा आली की यांचा प्रोडक्ट घ्यायला नको, खराब आहे काय. आणि हे मी अगदी म्हणजे मे महिन्यातलं म्हणतोय की जेव्हा एप्रिलमध्ये लॉकडाऊन झालेला होता. तर तेव्हा शेवटी आम्ही ठरवलं की सोशल मीडियाचा वापर करावा आणि फॅक्टरीच्या फ्लोअरवरूनच मीच स्वतः लाईव्ह गेलो. सो तेव्हा काय चाललंय मागे हे ऑटोमॅटिकली त्याच्यातनं दिसलं. त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी ट्रान्सपरंटली कस्टमरला कळल्या की अरे जे काय चाललंय ते इकडे समोरच आहे. आता लाईव्हमध्ये आपण काही एडिट करू शकत नाही, त्याला ग्रीन स्क्रीन चालत नाही. तर त्याच्यामुळे ती ट्रान्सपरन्सी आम्ही बिल्ड केली आणि आम्हाला लक्षात आलं की अरे कस्टमरचा रिस्पॉन्स चांगला येतोय. आणि मग आम्ही ॲक्च्युली एक फिल्म केली मार्केटिंगची की व्हॉट आर द सेफ्टी स्टँडर्ड्स वी आर डुईंग. आणि ते झाल्यानंतर व्हॉट वी रिअली सॉ वॉज ह्याचा सगळ्याचा इम्पॅक्ट हा कन्झ्युमर कॉन्फिडन्सवरती झाला. आणि कन्झ्युमर कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह झाल्यामुळे सेल हा बाय प्रोडक्ट झाला, पण सेलचे नंबर्स त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली वाढले. आणि कुठेतरी या टेक्नॉलॉजी आणि सिस्टीम्सवरचा बेस असल्यामुळे आम्ही बरेच जे चॅलेंजेस नैसर्गिकदृष्ट्या आलेले होते ते आम्ही ओव्हरकम करू शकलो. त्यामुळे अशा पद्धतीने सिस्टम्स या खूप महत्त्वाच्या असं मला वाटतं. डेफिनेटली हा खूप चांगला एक क्रायसिस मॅनेजमेंट म्हणून पण लेसन आहे. पण इवन टू स्टार्ट अ बिझनेस, म्हणजे आता सपोज आपल्याकडे आता इथे अनेक असे पण मुलं असतील की ज्यांना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तर अशांसाठी एक आणि यू ऑल्सो हॅव स्टार्टेड युअर ओन स्टार्टअप, तर व्हॉट वुड बी युअर की ॲडवाईस किंवा व्हॉट थिंग्स टू लुक आउट फॉर? सो काय झालं आहे, एक पद्धतीने स्टार्टअप्स ग्लॅमराईज झालेत आणि ती खूप छान गोष्ट आहे. कारण की आपल्या सोशलिस्ट वातावरणात बिझनेसेस आणि कॅपिटलिस्टिक माइंडसेट अप्रिशिएट होतो ही चांगली गोष्ट आहे. आणि त्या दृष्टीने ह्याचा इम्पॅक्ट हा टॅक्स जनरेशन, एम्प्लॉयमेंट जनरेशन आणि ग्रोथ जनरेशन या सगळ्या गोष्टींवरती होतो. त्यामुळे तरुण लोक व्यवसाय चालू करायचा प्रयत्न करत आहेत आणि ते करायचं ॲम्बिशन बाळगत आहेत. ही आपल्या देशाच्या दृष्टीने एक खूप माइंडसेट चेंज आहे आणि हा खूप ॲप्रिशिएटिव्ह आहे असं मी म्हणतो. पण त्याचबरोबरीने काय की जसं ग्लॅमर फाउंडर म्हणून आहे तसं ग्लॅमर हे बिझनेस चालवण्यात नाही आहे. कारण खरं सांगायचं तर बिझनेसमध्ये रोज त्याच गोष्टी त्याच वेळात तितक्याच रिपीटेडली बोरिंग पद्धतीने करायला लागतात आणि तुम्हाला कुठेतरी कन्सिस्टन्सी एक बिल्ड करायला लागते. म्हणजे मी एका स्टार्टअपला ॲडवाईस करतो आणि मी मध्ये त्यांना तेच सांगितलं की त्यांना ते डिस्रप्टिव्ह माइंडसेटनी खूप पिचेस करायचे आणि एका पॉईंटनंतर त्यांना एका खूप मोठ्या कंपनीने पिच करायला बोलवलं आणि काय करू असं विचारलं. तर मी त्यांना म्हटलं की तुम्ही नेहमीसारखं वागता असं वागू नका की, कारण की यू आर प्लेइंग विथ द बिग बॉयज, तर बी लाईक अ बिग बॉय. की म्हटलं डिस्रप्शन टॅलेंट काय जे होतं विल गेट युअर सीट ॲट द टेबल. नाव यू हॅव अ सीट ॲट द टेबल, पण नाव डिस्रप्शन विल नॉट कीप युअर सीट ॲट द टेबल. कन्सिस्टन्सी इज वॉट विल कीप युअर सीट ॲट युअर टेबल. तर त्यामुळे तो ट्रान्झिशन हा मानसिकदृष्ट्या त्या स्टार्टअपच्या फाउंडर्समध्येच पहिला व्हायला लागतो की अरे आता 2 पिवट झाले, 3 पिवट झाले. पिवट झाल्यानंतर मला माझं बिझनेस मॉडेल आणि प्रोडक्ट मार्केट फिट हा कळलेला आहे आणि तो कळलेला असेल ना तर तो कन्सिस्टंटली काही दिवस, तू जसं मगाशी म्हटलीस की 1000 दिवस तो केलं पाहिजे, तर तशा पद्धतीने ते तपश्चर्यासारखं केलं पाहिजे की ते 1000 दिवस मी कमिटेडली ह्या गोष्टी या पद्धतीने या रेजिमेंटल पद्धतीने करणार आहे. आणि ते जेव्हा तुम्ही क्रॅक करता ना, आय थिंक त्यानंतरची पिरियड जी असते ती नॅचरली सस्टेनेबल होऊन जाते. कारण की ती जी आहे ते ग्राउंडवर्क आहे. म्हणजे बिल्डिंग बांधल्यासारखं आहे किंवा झाड लावल्यासारखं आहे की रूट खाली तेवढं गेल्याशिवाय वरती तुम्हाला जाता येत नाही किंवा तुम्ही फाउंडेशन तेवढं स्ट्रॉंग केलं नाही तर तुम्हाला उंच बिल्डिंग बांधता येत नाही. तसंच ती स्टार्टअपची सगळं जे वरचं दिसतं तर ते करायला तुमचं फाउंडेशन वर्क तुम्हाला स्ट्रॉंग करायला लागतं. आणि म्हणून ते म्हणतात ना की 7-1 वर्ष हा स्टार्टअपनी पेशन्स ठेवला पाहिजे की ज्यात पहिली 3 वर्ष त्यांचं प्रोडक्ट मार्केट फिट आणि बिझनेस मॉडेलच फिक्स करायला जातो आणि एकदा फिक्स झाल्यानंतर त्यांचे कॅशफ्लोजवरती ट्रान्झिशन होण्याकरता जे पुढची 3 ते 4 वर्ष असतात ती केली पाहिजेत. आणि ती केल्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी स्टार्टअप ओनर्सनं मला सगळ्यांना सांगायला आवडेल की आज जर तुमचं प्रॉफिटेबल बिझनेस मॉडेल 3 ते 4 वर्षात होऊ शकत असेल असं तुम्हाला वाटतंय तर तुम्ही फोकस हा फंडिंग डेट रिलेटेड केला पाहिजे ना की इक्विटी. आज भरपूर लोक काय करत आहेत की त्यांची इक्विटी डायल्यूट करून स्टार्टअप्स वाढवायचा प्रयत्न करत आहेत की ज्याच्यात 9 ते 10 वर्षात बरेचसे स्टार्टअप ओनर्स हे मायनॉरिटी किंवा सिंगल डिजिट शेअर होल्डर्स होऊन बसतात. सो तुम्ही चालू केलेली कंपनी आणि आयडिया ही एका फंडची कंपनी होऊन बसते आणि ज्याच्यात तुम्हाला एसेन्शियली बरेचदा वोटिंग राईट्स पण मिळत नाहीत. तर त्यामुळे इक्विटीची किंमत ही एका दिवसात होत नाही. इक्विटी ही बनवायला लागते आणि ती बनवायच्या दृष्टीने तुम्ही फंडिंग हे खूप कॉन्शियसली वापरा आणि त्याकरता फंड्सचा फक्त वापर करून बंद करायचं आहे हे न करता ह्याच्यातनं आपल्याला कसे पैसे कमवायचे आहेत हे बघायला पाहिजे. ते केलं तर मग नॅचरली तुमची इक्विटी प्रिझर्व होते की ज्याची व्हॅल्यू ही फार एक्सपोनेन्शियली हाय असते.
राईटली सेड की इक्विटीबद्दलचा जो एक माइंडसेट आहे की मी माझी इक्विटी डायल्यूट करतो आहे आणि मला फंड मिळतं आहे आणि त्याच्यामुळे माझा स्टार्टअप आत्ता खूप लार्ज बनतो, पण तो फक्त दिसायलाच लार्ज होतो आहे. ती काइंड ऑफ एक हवाच आहे असं मला पण वाटतं. त्याचं फाउंडेशन काही राहत नाही. इवन मी कमिंग फ्रॉम दॅट सिमिलर फेज आत्ता, आम्हालाही असे अनेक ऑफर्स येतात की आम्ही तुम्हाला फंड करतो, एवढे करोड फंड करतो, तुम्ही तुमची हे डायल्यूट करा. पण अगेन जेव्हा आत्ता प्रॉडक्ट आणि सर्व्हिस ही माझी इतकी सोशो इकॉनॉमिक आहे, वर्किंग विथ गव्हर्मेंट आहे, तर इतक्या अनसर्टनिटीज येतात. गव्हर्मेंटबरोबर काम करणं इज व्हेरी अनसर्टन इन टर्म्स ऑफ पॉलिसी, इन टर्म्स ऑफ प्रॉडक्ट प्लेसमेंट. कारण तुम्ही आत्ता एखादं प्रॉडक्ट जनरेट केलं आहे तर ते लगेच दुसरं कोणीतरी रेप्लिकेट करणार आहे किंवा ती सर्व्हिस. सो तुमचं फाउंडेशन आणि ते रिपीटेडनेस की तुम्ही त्याच क्वालिटीचं त्या लेवलचं किती देऊ शकताय ह्याच्यावर जास्त तुम्हाला काम मिळण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे मेंटेनिंग दॅट फ्लो हे इक्विटी असतानाच करता येतं अगेन मला असं वाटतं. आणि ह्या सगळ्या कॉन्व्हर्सेशनमधनं डेफिनेटली आज जसं सरही मगाशी म्हणाले की उद्योजक आणि उद्योग या दोघांच्या जर्नीज आहेत. आणि मगाशी डिस्कशन करताना सर असं पण म्हणाले की ते सगळं काय दोन एंटरप्रेन्योर्सच्या डोक्यात चालतं किंवा काय वेगळं असं डिस्कशन होऊ शकतं. पण रिअली असं काही फार वेगळं नसतं. मला अजूनही असंच वाटतं की वी हॅव जस्ट आयडेंटिफाईड सेक्टर आणि त्याच्यामध्ये काम करणं असेल किंवा ज्या आयडिया एक्सचेंज आहेत त्या तुला कशामुळे वाटतात की जसं फॉर मी इफ आय वॉन्ट टू रिअली एक्सप्लोअर की हे मला करायचं आहे का, तर आय विल गो आउट, टॉक टू पीपल, हॅव कॉन्व्हर्सेशन्स अबाउट इट आणि त्यातनं मग काही गोष्टी स्ट्रीमलाईन होऊन मग फायनली माझं ते एक प्रोसेस आहे. पण तसं मग तू करताना काय मेजर्स असतात की मला काहीतरी फनल करायचं आहे, आयडिया फनल असेल किंवा एनिथिंग? मला असं वाटतं की ऑन्टरप्रेनर्सना आयडियाज सारख्याच येत असतात आणि ते यायला पण पाहिजेत, पण ते फनल करायच्या दृष्टीने ऑन्टरप्रेनर्सना डिसएंगेज पण करता यायला पाहिजे की ज्याच्यात तुमचे छंद जोपासणं गरजेचं आहे असं मला वाटतं. बरेचदा माझ्या सगळ्या ज्या काही प्रोफाऊंड आयडियाज मला आलेल्या असतात तर त्या आयदर मी ड्रम्स वाजवत असतो तेव्हा आलेल्या असतात किंवा मी मोटरसायकल चालवत असताना आलेल्या असतात की जेव्हा मी एकटा असतो आणि मी एका खूप फोकस झोनमध्ये गेलेलो असतो. तर तसा फोकस झोन हा तुमच्या स्वतःच्या आयुष्यातला तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टींमध्ये तुम्ही घातला पाहिजे की जो नॉन मॉनिटरी आहे. म्हणजे तुम्ही त्याच्यातनं पैसे कमवायचे म्हणून नाही केलं पाहिजे, कारण ऑन्टरप्रेनर त्याच्या मागे पळतच असतो. पण तुम्हाला तुमच्या डोक्याला चालना मिळवायला एक यंत्रणा उभी करायला लागते आणि ते करताना बरेचदा कुठली तरी हॉबी जी असते ती चांगली असते, कारण की हॉबीमध्ये एक प्रोसेस असते की जी प्रोसेस तुम्हाला बरेचदा स्वतःशी खेळायला शिकवते. सो तुम्ही जोपर्यंत स्वतःशी एक कॉन्व्हर्सेशन करून रिपीटेडली करत नाही तोपर्यंत बरेचदा तुम्हाला काय एक चांगला ड्रमचा सेट वाजवता येणार नाही किंवा तुम्हाला काय तबला वाजवायचा एक चांगला ताल वाजवता येणार नाही. सो हे कन्व्हिक्शन बिल्ड करता करता भरपूर वेळा मला खूप प्रोफाऊंड आयडिया सुचतात आणि मी तुला तेच विचारणार होतो की म्हणजे मला हे माझे छंद जोपासायला आवडतात. तुला तुझे असे कुठले आवडते छंद? तसं बघितलं तर बोलणं हाच माझा छंद आहे. पण डेफिनेटली असे काही गोष्टी ज्या आहेत, आता मला कुठेतरी स्ट्रीमलाईन करताना असं पण वाटलं की मी खूप ओव्हरवर्क करत होते, जे पण एक खूप पार्ट ऑफ ट्रेंड आहे आत्ता की सगळ्यांनाच कसं 24 तास मी काम करतोय म्हणून मी चांगलं काम करतोय किंवा करते, असं नाही आहे. तुम्हाला हा वेळ थोडासा एकटा घालवणं. मग मी त्याच्यातनं सोलो ट्रॅव्हलिंग एक्सप्लोअर केलं आणि मी पहिल्यांदा एक सोलो ट्रिपला गेली ज्याच्यात ॲब्सोल्युटली कट डाऊन फ्रॉम एव्हरीथिंग फॉर 3 days. मग ते थोडं वाढवत आता 15-20 दिवस असं जाऊन सोलो ट्रॅव्हल करणं आणि एक्सप्लोअर करणं हा एक हॉबी म्हणून मी डेव्हलप केला. त्याच्यानंतर नुसतं कुठली तरी हॉबी किंवा हे मला ते मिळावं म्हणूनही नाही आहे, तर मला आवड असली पाहिजे. आणि मी कायम म्हणते की कुठल्याही ह्याच्यामध्ये सक्सेसफुली काहीही म्हणजे एंटरप्रेन्योरशिप असेल किंवा इवन इन लाईफ, तर 3 P's खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि पहिला P आहे की तुम्हाला पॅशन असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला काहीही करण्याचं पॅशन असलं पाहिजे, बी इट बिझनेस, बी इट टेक्नॉलॉजी, बी इट एनिथिंग. ती जर पॅशनच मिसिंग असेल तर तुम्ही तेवढ्या प्रेमाने ते करणार नाही. दुसरं पेशन्स, जसं मी मागे पण म्हटलं की पेशन्स ठेवणं हा इतका इम्पॉर्टंट पार्ट आहे. आणि त्याच्यामध्ये पेशन्समध्ये खूप गोष्टी ॲक्सेप्टन्सच्या पण असतात की आपण खूप ग्रजेस धरतो, ज्या धरायची काही गरज नसते खरं तर. आणि स्पेशली एंटरप्रेन्योरशिपमध्ये तर वी कांट होल्ड ग्रजेस, कारण वी हॅव टू कीप मूव्हिंग ऑन. सो
पेशन्स हा अगेन अ की फॅक्टर आहे. आणि थर्ड पी इज परसिस्टन्स, जे कंटिन्युअसली एखादं काम करणं. आय थिंक म्हणजे सो तू जे म्हटलीस त्याच्यातच पेशन्स परसिव्हरन्स हे दोन्ही त्याच्यात येतं. आय विल प्रॉब्ली ॲड वन मोर पी टू इट, आणि दॅट इज पीपल. मॅनेजिंग पीपल बिकम्स अ क्रुशियल रोल, आणि दॅट समथिंग दॅट आय थिंक ॲज यू ग्रो अप द ऑर्डर आणि हॅव टू इंटरॅक्ट विथ मोर पीपल मॅनेजमेंट बिकम्स अ इम्पॉर्टंट पार्ट. आणि आय थिंक मे बी टॉकिंग अबाउट द पेशन्स पार्ट, की वी हॅव अ फेअर शेअर ऑफ पीपल हिअर हू सॅट पेशंटली फॉर अन आवर. त्यांना आपल्याला काही प्रश्न विचारायला द्यायचे असेल तर द्यायचे. येस. So we will anybody open has any questions? I think we can for take any about questions. 3 or 4. Hello sir, my question is how do you motivate or guide to being a entrepreneur? So I would say entrepreneurship is that way a lifestyle. म्हणजे असं तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी आता 8 तासाकरता ऑन्टरप्रिनर आहे आणि मी 9व्या तासाला घरी गेलो की आता मी ऑन्टरप्रिनरशिप सोडू शकतो. तर त्यामुळे इट इज अ लाईफस्टाईल चॉईस. तुमचं म्हणजे काय कधी कधी म्हणतात तसं की यू हॅव टू वॉक बिझनेस, यू हॅव टू टॉक बिझनेस, यू हॅव टू स्लीप बिझनेस. तर तसं पॉईंट ऑफ व्ह्यूने ऑन्टरप्रिनर्सना कुठेतरी ते बर्निंग डिझायर असलं पाहिजे, आणि ते असलं की मग तुम्हाला मोटिवेशन आहे एवढा प्रश्न होत नाही. आणि दुसरं गोष्ट असं आहे की मोटिवेशन हा म्हणजे डिमोटिवेटेड कधी होता की जेव्हा तुमची काहीतरी आयडिया चालत नाही, आयडिया किंवा तुम्हाला काहीतरी एक्सपेक्टेड रिझल्ट्स मिळत नाहीत, काही ना काहीतरी असतं. सो त्या दृष्टीने तुमचे गोल्सच इतके मोठे पाहिजेत की त्या दृष्टीने दीज आयडियाज शुड बी जस्ट एनेबलर्स, दे शुड नॉट बी युअर अल्टिमेट डेस्टिनेशन. ते ज्या क्षणी तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला डिमोटिवेशन हा एवढा प्रश्न येत नाही असं मला वाटतं. आणि एकदा तुम्ही त्या ग्रुपमध्ये आलात की मग तुम्ही ते एन्जॉय करता. त्यामुळे सध्या आय मीन दॅट झोन वेअर आय एन्जॉय बिईंग अ entrepreneur and doing this full time. त्यामुळे motivation is part of just a natural tag along in it, असं मी म्हणेन. Hello ma'am, actually this question is for you. Ma'am, actually I wanted to ask you that as you have started your business from the initial stage, what all problems did you face while generating the idea or working on it? I think startup is finding a problem. So our first step was that we identified की हा प्रॉब्लेम आहे. अगेन टू बॅक दॅट देर वॉज अ इन्सिडेंट हॅपन्ड विथ मी की आय वॉज ट्रॅव्हलिंग महाराष्ट्रामध्ये आणि आय फेस्ड अ प्रॉब्लेम, देर वॉज नो वॉशरूम. सो सडनली माझं ऑफकोर्स पाण्याचं इंटेक खूप कमी झालं आणि देन वी वर ट्रॅव्हलिंग फॉर लॉंग आवर्स आणि आय सफर्ड विथ अ मेडिकल कंडिशन बिकॉज ऑफ दॅट. आणि मग तो एक विचार करणं सुरू झालं की if I am feeling this, तर everyone around me also must be feeling the same. मग काय करता येईल त्याच्यासाठी, काय सोल्युशन आपण काढू शकतो. आणि दॅट्स हाऊ वी स्टार्टेड थिंकिंग अबाउट इट. आणि सुरुवातीला मी एकटीच होते, नंतर ऑफकोर्स माझ्याबरोबर माझी टीम ऑनबोर्ड झाली, माझे को फाउंडर्स ऑनबोर्ड झाले. सो आत्ता जेव्हा मी असा विचार करते की व्हॉट वॉज माय प्रॉब्लेम, तर प्रॉब्लेम वॉज दॅट आय फेस्ड समथिंग आणि देन आय स्टार्टेड ऑफ वर्किंग की मला सोल्युशन मिळत नाही आहे तर मी बिल्ड करू शकते का. करेक्ट सर, तुम्ही जसं पीपल मेन्शन केलं सर की पीपल इज ऑल्सो इम्पॉर्टंट एंड ऑल्सो यू सेड की टेक्नोलॉजी पण इम्पॉर्टंट है. तो हाउ डू यू बैलेंस इन लाइक अगर टेक्नोलॉजी आ गई तो फिर पीपल नंबर ऑफ पीपल वर्किंग कम हो जाएंगे, तो फिर हाउ डू यू बैलेंस बोथ कि एम्प्लॉयमेंट भी होना चाहिए एंड बिकॉज एंटरप्रेन्योर का काम भी एक है कि एम्प्लॉयमेंट भी मुझे देना है एंड ऑन द अदर साइड टेक्नोलॉजिकली भी एडवांस होना है. तो हाउ डू यू मैनेज बोथ? So technology is not a replacer of jobs. Technology is a enabler of jobs. आता पूर्वीची पिढी ज्या पद्धतीची कामं करायची, पुढच्या येणाऱ्या पिढीला तशा पद्धतीची कामं करायचीच नाहीत. दे डोंट वॉन्ट टू डू द सेम काइंड ऑफ वर्क दॅट वॉज बिंग डन बाय देअर ग्रँडपेरेंट्स. दे आर डुईंग समथिंग व्हेरी डिफरंट. आणि त्यात आत्ताच्या काळात जर का बघायला गेलं तर टू मेजर focus shifts are happening in the way technology is embedded in us. One is of course generative AI, कारण की जनरेटिव्ह AI मुळे भरपूर गोष्टी ज्या ह्युमन एररच्या असतील त्या कमी होण्याची शक्यता आहे जर त्यांची लार्ज लँग्वेज मॉड्यूल्स चांगल्या पद्धतीने बनवलेली असतील तर त्यामुळे ॲक्च्युली ह्युमन्स कॅन बी फार मोर प्रोडक्टिव्ह. कारण की जे म्युंडेन डिसिजन्स त्यांना घ्यायला लागतात तर ते न घेता AI त्यांच्याकरता निर्णय घेण्याला खूप मदत करणार आहे पुढच्या काळात. तर त्यामुळे आय डोंट थिंक सो असं रिलेशन लावता येतं की टेक्नॉलॉजी आली की जॉब जातात. टेक्नॉलॉजी आली की स्किल रिक्वायरमेंट बदलते आणि ती स्किल रिक्वायरमेंट एम्पॉवर करणं हे समाज म्हणून आपलं काम आहे, हे कॉलेजेस म्हणून आपलं काम आहे, एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स म्हणून आपलं काम आहे आणि ॲज अ कन्झ्युमर आपलं स्वतःचंच काम आहे. कारण की टेक्नॉलॉजी कायम फास्ट जाणार आहे तर आपण ती अडॉप्ट करायला पाहिजे, आपण ती शिकली पाहिजे आणि ती वापरली पाहिजे.
आणि दुसरा मेजर फरक जो मला दिसतो तो त्याच बाबतीत आहे की क्वांटम कम्प्युटिंग जे येणार आहे, क्वांटम कम्प्युटिंगमुळे ओव्हरऑलच इम्पॅक्ट ऑफ हाव थिंग्स आर कॅल्क्युलेटेड आणि एस्पेशली विथ द हेल्प ऑफ क्वांटम फिजिक्स आपलं जे काय बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टींचा एक दृष्टिकोन जो एका पद्धतीच्या सायंटिफिक मेथडवरती बसलेला आहे त्याच्यापेक्षा हा खूप वेगळा होणार आहे. त्याचे पूर्ण अंदाज मी सायंटिस्ट नसल्यामुळे लावू शकत नाही, पण मला कुठेतरी त्याचा अंदाज येतो की ज्याच्यातनं आपले फंडामेंटल्स जे सायन्सचे आहेत ते पण कुठेतरी चॅलेंज होतील असं मला वाटतं. पण ते जर योग्य पद्धतीने हार्नेस केले तर ॲक्च्युली आपल्या आयुष्यातल्या खूप गोष्टी सोप्या पण होऊ शकतात असं मला वाटतं. तर त्यामुळे त्या वापरता येण्याचा कल आपल्याला पाहिजे इज वॉट ॲज युजर्स ऑर ॲज ऑन्टरप्रिनर्स वी नीड टू हॅव. इफ दॅट इज द केस देन पीपल अराउंड विल ॲडॉप्ट. म्हणजे मॅनकाइंड इज सच अ स्मार्ट ॲनिमल की गेल्या 2-2.5 लाख वर्ष आपण जे सेपियन्स म्हणून आहोत आपलं खूप एव्होल्युशन झालं आहे फ्रॉम अ हंटर गॅदरर टू इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कन्झ्युमर. सो जसं जसं होतं आहे तसं वी हॅव टू ट्रस्ट आवर सेल्स. होतं ते चांगलं आणि जर इच्छा चांगली असेल तर त्याच्यातनं आउटकम चांगलं होतं. आणि ह्याच्यात मला अजून असं वाटतं की रिप्लेसमेंट ही कधीच नसू शकते पीपल. म्हणजे टेक्नॉलॉजी कॅन नेवर रिप्लेस माइंड. इवन AI कॅन नॉट रिप्लेस द क्युरिओसिटी ऑफ आवर माइंड. आणि डेफिनेटली इट इज ऑन अस. वी आर अ जनरेशन ऑफ स्मार्ट पीपल. म्हणजे आपल्याला स्मार्टफोन स्मार्ट टेक तसं आपण पण स्मार्ट माइंडचे लोक आहोत. सो द वे वी यूज इट शुड ऑल्सो बी स्मार्ट. त्यामुळे डेफिनेटली ॲब्सोल्युटली व्हॉट ही सेड. ॲक्च्युली काय की इनोव्हेशन सध्या खूप महत्त्वाचं आहे या सगळ्या विषयामध्ये. आणि आमच्या इकडे आता आम्ही म्हणताना ED सेल म्हणण्यापेक्षा स्टार्टअप अँड इनोव्हेशन सेल असं म्हणतो. तर मला त्याच्यामध्ये 2 प्रकार वाटतात की एकतर आहे ते प्रॉडक्ट इनोव्हेटिव्हली त्याच्यात काही इनोव्हेशन्स करता येतं का. आणि स्पेसिफिकली तुमच्या बाबतीमध्ये तुमचे सगळे फूड प्रॉडक्ट आहेत मॅक्झिमम. आणि नेहमी घरामध्ये पण असं म्हटलं जातं की किचन इज द बेस्ट इनोव्हेटर. म्हणजे किचनमध्ये एवढे इनोव्हेशन्स होतात तेवढ्या घरात दुसरीकडे कुठेच होत नाही. तर हे तुमच्याकडे तुम्ही कसं करतात. म्हणजे एकतर आहे त्या प्रॉडक्टमध्ये इनोव्हेशन किंवा त्याच्या प्रोडक्शन मेकॅनिझममध्ये इनोव्हेशन आणि एक नवीनच प्रॉडक्ट इनोव्हेट करायचं. म्हणजे तुम्ही केलं आहे रादर स्नॅक्स बार किंवा हे जे आहे म्हणजे जे जेनझेडचे ही म्हणाली तसं की तसं प्रॉडक्ट आहे. आणि हे इनोव्हेशन्स तुम्हाला किती लागतं. म्हणजे विद्यार्थ्यांनी तसं इनोव्हेशन थिंकिंग केलं पाहिजे असं तुम्हाला किती वाटतं. सर माझ्या दृष्टीने आता मला असं वाटतं की ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी आणि ॲक्सेस टू कॅपिटल हे 2 जे मोठे चॅलेंजेस पूर्वी होते तर ते आता राहिलेले नाही आहेत भारतात. आणि त्यामुळे आज मला आत्ता वाटतं की भारताला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे इनोव्हेशनची. आणि नुसती इनोव्हेशनचीच नाही तर या इनोव्हेशन्सना पेटंट करण्याची पण गरज आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने माझं असं मत आहे की सगळ्या कॉलेजेसनी इरिस्पेक्टिव्ह ऑफ स्ट्रीम की फक्त सायन्सच नाही तर कुठल्याही फील्डमध्ये त्या पद्धतीचे पेटंट्स डेव्हलप करायची यंत्रणा ही त्यांच्या ऑन्टरप्रिनरशिप आणि लिडरशिप सेलमध्ये तयार केली पाहिजे असं मला वाटतं. की ज्याच्यात ॲन्युअली त्यांनी एवढे पेटंट्स बनवायचेच असं कुठेतरी टार्गेट हे कॉलेजेसनी मॅन्डेट म्हणून ठेवावं असं मला वाटतं. त्याचं कारण एवढंच आहे की पुढच्या काळात काय होणार आहे की एस्पेशली ब्लॉकचेनसारखी जी टेक्नॉलॉजी येते ती आल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅनेजमेंट हा पार्ट खूप छान पद्धतीने स्ट्रीमलाईन होणार आहे की ज्याच्यात पेटंट एन्फोर्समेंट हा भारतासारख्या देशात पूर्वीचा सर्वात मोठा लिमिटेशन होतं कारण आपला कायदा तेवढा स्ट्रॉंग नव्हता. तो बदलला जाणार आहे आणि तो जेव्हा बदलेल तर तेव्हा ॲक्सेस टू टेक्नॉलॉजी हा आपल्या या सगळ्या 4G 5G या सगळ्याच्यामुळे वाढलेलाच आहे. त्याच्यात ही टेक्नॉलॉजी पेटंटेड जर असेल तर त्या दृष्टीने त्याचे जे IP आहेत हे भारतात राहतील आणि ही भारताची एक स्ट्रेंथ आहे हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. आणि ते स्ट्रेंथ बनवायचं काम जे आहे किंवा कपॅसिटी बिल्डिंग जे आपण म्हणतो तर ते आत्ता जर आपण कॉलेजेसपासूनच सुरू केलं तर माझ्या मते पुढच्या 10 वर्षात IP कॅपिटल देशाचं हे भारत होऊ शकतं असं मला वाटतं. आणि त्यावरती एक ध्यास ठेवायला पाहिजे. आणि फूड बिझनेस म्हणून आमच्याकडे काही वेगळं नाही आहे आणि आम्ही त्याच्याकडे पेटंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघत नव्हतो कारण की आम्हाला वाटायचं की अरे आपली रेसिपी पेटंट केली तर त्याच्यात रेसिपीचं सगळंच येतं. 10 ग्रॅम इकडे 20 ग्रॅम तिकडे असं केलं तर आपला कॉम्प्युटर आपल्याला कॉपी करू शकतो. आत्ताच्या काळात असं आहे की त्याची ट्रान्सपरन्सी इतकी इम्प्रूव्ह झाली आहे आणि ॲक्च्युली ब्लॉकचेनमुळे एन्फोर्समेंट इम्प्रूव्ह होणार आहे पुढच्या ह्याच्यात की आम्ही आता खूप जास्त फोकस हा पेटंट डेव्हलपमेंटवरती करायला लागलेलो आहे. त्यामुळे आता बिंचबारसारखा जो प्रोडक्ट आहे की ज्याच्यात इनोव्हेशन हे फॉर्म फॅक्टरमध्ये होतं बाइंडिंगमध्ये होतं कारण की कुरकुरीत बार मिळायचे नाहीत सगळे स्टिकी मिळायचे किंवा खूप चुई हाय शुगरवाले मिळायचे. आणि दुसरं एक इनोव्हेशन आम्हाला जे दिसलं की रादर एरिया दिसला की इनोव्हेट का करावं कारण की चिवड्याचा सेल हा आम्हाला चॅलेंज दिसत होता नवीन मार्केटमध्ये. गुजरात महाराष्ट्र कर्नाटकामध्ये चिवडे खातात पण तेच राजस्थानमध्ये गेलं तर नाही खात त्याला वेगळं काहीतरी म्हणतात. मग या लोकांना पण चिवडा घालायचा कसा किंवा भेळ खायला घालायची कशी या दृष्टीने आम्ही विचार केला की अरे एकतर फॉर्म फॅक्टर बदलायला पाहिजे. मग तो बदलायचा असेल तर ग्लोबली आम्हाला एक दिसलं की बारचं कन्झम्पशन हे वाढतच जाणार आहे
की जे आता गमिजचं पण होत चाललं आहे. तर त्यामुळे त्या दृष्टीने हे आपण बारमध्ये केलं तर काय होईल म्हणून आम्ही इनोव्हेशनवरती एक कुठेतरी फोकस केला. आणि त्या काळात आमच्याकडे चितळे बंधूमध्ये सुद्धा R&D बजेट असा कन्सेप्टच नव्हता. आम्ही तो बिल्ड केला, जिथून हळूहळू आता कुठेतरी आम्ही ठरवतो की दरवर्षी टर्नओव्हरच्या एवढे टक्के फक्त R&Dलाच मिळणार की ज्याच्यातनं आपण या गोष्टी पुढे पुढे करत जाऊ. आणि आता त्याला कुठेतरी मॅच्युरिटी एक 6-7 वर्षात आलेली आहे की जिथून या वर्षाअखेरपर्यंत आता बिंचबारची आमची एक नवीन लाईन इन्स्टॉल होती आहे की जी 1200 बार मिनिटाला करायला लागेल. तर त्याच्यामुळे एक बार की जो आम्हाला वाटत होतं की काय होईल, चालेल नाही चालेल, त्याच्यावरनं कोविड आला आणि त्याच्यामुळे प्रोडक्ट मार्केट फिट हे ते सगळं करत करत 3 वर्षांनी आम्ही कुठेतरी आता ती स्टेप घेतली की जिकडनं आम्ही 20 बार मिनिटाला करू शकतो, तिकडनं आम्ही आता 1200ला जाऊ शकतो. तर त्यामुळे हे ट्रान्झिशन करायला हे IP आम्ही डेव्हलप केले म्हणूनच हे शक्य झालं. आणि ते करायचं म्हणूनच आम्ही एवढी झेप घेऊ शकतो की ज्याच्यात एवढी मोठी लाईन आम्ही लावायची रिस्क घेतोय. सो IP इनोव्हेशन आणि हे आता इंटरट्वाइंड आपल्या पुढच्या कल्चरमध्ये जायला पाहिजे असं मला वाटतं. आणि ह्या IPsचा आपल्याकडे खूप पूर्वीपासून तसं बघायला गेलं तर हिस्टॉरिकली रेफरन्सेस आहेत की पूर्वीपासूनच आपण टेक्नॉलॉजीचे चांगले उपभोक्ते आहोतच, आता त्याचे जनरेटर पण व्हायला पाहिजे असं मला वाटतं.